So we begin afternoon bhajan and night bhajan is also immediately after that. So afternoon bhajan is not separate from night bhajan. We are taking both the bhajans together. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री गुरुरायाची. झाली त्वरा सुरवारा विमान उतरायाची. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री गुरुरायाची. पदोपदी घडल्या अपार पुण्याच्या राशी. सगळी तीर्थे घडली आम्हा आदि करुण काशी. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री गुरुरायाची. कोणी ब्रह्मा हत्या हरिती करिता दंडवत. लोटांगण घालिता मोक्ष लोळे पायत. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री गुरुरायाची. मृदंग टाळ गोळ भक्त भावाचे गाती. नाम संकीर्तनी नित्यानंदे नाचती. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री गुरुरायाची. गुरुभजनाच्या महिमा न कळे निगमागमासी. अनुभव जे जाणती ते गुरुपदीचे अभिलाषी. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री गुरुरायाची. प्रदक्षिणा करून नेहा भावे वाहिला. श्रीरंगात्मज विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री गुरुरायाची. अलक्ष लक्षणी पाहिनिज वस्तू परात्पर चिन्मय ब्रह्मरूप तेज प्रत्यक्ष आहे. गुरुपद वंदुनी आदि पाहितु. हृदयांतरी शोधुनी मनाते धूर्त करी बोधुनी. हे काम क्रोध मद मत्सर अंगी. ब्रह्माकार द्वैतुनी द्वैत कल्पना मारत्या गुणी. हे एकाग्रे मन स्वस्थ करोनी. बैस पद्मासनी मुद्रा लाव आत्मभाषणी. दृष्टी यात दृष्टी सुरंग करोनी या समदृष्टी मग. नाना तऱ्हेचे रंग सुरंग रक्त श्वेत पित आहे पुढे नीलवर्ण तेज जाणावे. अलक्ष लक्षणी पाहिनिज वस्तू नीलवर्ण ते बिंबाकाशी. चैतन्याची मूस त्यामध्ये वस्तू दडली असे. त्रिकूट भेदुनी उलट जाता मी मार्गाने जसे. रूप अरूप होनी प्रवेश उन्मन होण्या ब्रह्मरंगी. समाधी लावणी बसे तेथे काळ कदा नादसे. सिद्ध पुरुष तो योग साधुनी तापास्तवितो करोनी हरण. आपुला आपण राही निमग्न त्यालाची प्राप्ती होय. चराचर अवघेची ब्रह्म आहे. अलक्ष लक्षणी पाहिनिज वस्तू सद्गुरु कृपा जखमची वारी. ज्याला गावला गेल तोची गायाळ गती घुमतो. बीज मंत्र हा जप गायत्री अष्टो प्रयोजितो. साधन घडी पण घडी साधितो. अहम भावे मी पण तन धन गुरुचरणी अर्पितो. तो हा मूळ पित्या इच्छितो. अखंड तन्मय त्यात लुब्धुनी निज वस्तू लक्षितो. लोचनी निरापेक्षितो निर्मळ प्राण जगात वेडा राहे अंतरी ज्ञान बोध रस्युनी. अलक्ष लक्षणी पाहिनिज वस्तू सद्गुरु कृपा उत्तम जासी. सहजातासी आली त्याला निज वस्तू लादली. पाहता पाहता आत्मज्योती वैरागी जळली. चिन्मय वस्तू डळमळली. शहाली रंग संत प्रमाण धन्य गुरु माऊली. आनंदे हरिवर कृपा केली. कवन कटाक्षे खरी सिद्धांत गणपती भीमसेन गातो सवेत. गुरु पूजतो ज्ञानवंत ऐकुनी तल्लीन होय. लुंगरा व्यर्थ चावटी वाहे. अलक्ष लक्षणी पाहिनिज वस्तू काय सांगू म्या समर्थांची थोरी. भजकासी आपण ऐसा करी. सद्गुरु राजा तन्मय छत्रपती मज करुणी सेवे अधिपती. सोहम शब्द सनद देवनी हाती. श्री हात ठेविल्या मुद्रांकित हो. अहंकाराचे दुर्ग आवरिले. तयावरुनी मजला पाठविले. पूर्वद्वारे त्रिकुट देखी येले. रजोदृष्टी ब्रह्माची जिंकी येले. हो तेथून ऊर्ध्व पंथे पश्चिम मार्ग पाहे. सत्वगुणी श्रीहाटी विष्णू आहे. वळंगोनी वरुता जाये. तमोगोलाटी रुद्र दिसत आहे. हो
शस्त्र घेऊन या हाती, केली तम अज्ञानाची शांती. पुण्यगिरी तेथून देखे पुढती, शुद्ध अधिष्ठाने विश्वमूर्ती. हो उभा राहून तया गिरीवारी, देखे भ्रमर गुंफा गडद ओवरी. औटपिठावरती शोभे बरी, परमानंद आहे तया घरी. हो बोध बळीया प्रवेशलो तेथ, अहंकार झाला वाताहत. विजय दुंदुभी वाजती अनुहत, ब्रह्मदृष्टीत पावलो निज विश्रांत. ओ भक्ती निशान चढविले वरी, जे का ब्रह्म भासत चराचरी. राम नामे गजती जय जयकारी, दासपण न उरे तेथे उरी. हो काय सांगू म्या समर्थांची थोरी, भजकासी आपण ऐसा करी. सख्या रामा सिद्धरामा विश्रांती तुझे नामी, म्हणून मजलाने त्वरेने सुखदामी. अवचट सुकृते नरदेह झाली भेटी, पशु तुझ्या या धनधामी प्रीती मोठी. माझी माझी म्हणून म्या धरली पोटी, याच्या संगे भोगिल्या दुःख कोटी. सख्या रामा सिद्धरामा विश्रांती तुझे नामी, सोडून सहिता धावलो दिशा दाही. शौवत झालो मागोता कौतुक पाही, परी खळजळे न देती कवडी तेही. परी आशा पापिणी लाजत नाही, सख्या रामा सिद्धरामा विश्रांती तुझे नामी. जंवर दृढता तंवर या तनुची प्रीती, जर झाली या अवघेची निंदक होती. याचे दुखे तुझला मी सांगू किती, म्हणून येतो श्रीधर काकुळती. सख्या रामा सिद्धरामा विश्रांती तुझे नामी. हो काय सांगू मी या संतांचे उपकार, काय सांगू मी या संतांचे उपकार. मज निरंतर मज निरंतर मज निरंतर जगवीती. सहज बोलाणे हित उपदेश, सहज बोलाणे हित उपदेश. करुणी सायास करुणी सायास करुणी सायास शिकवीती. काय द्यावे या शिवावे उत्तराई, काय द्यावे या शिवावे उत्तराई. ठेविता पायी ठेविता पायी ठेविता पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स देनू वेच्या चित्ती, तुका म्हणे वत्स देनू वेच्या चित्ती. तैसे मज येते तैसे मज येते तैसे मज येते सांभाळीती. झाली संध्या संदेह माझा गेला. आत्माराम हृदयी सजियाला, गुरुकृपा निर्मळ भागीरथी. शांती क्षमा यमुना सरस्वती, ऐशी पदे एकत जेथे होती. स्वानुभव स्नान हे मुक्त स्थिती. झाली संध्या संदेह माझा गेला. सद्बुद्धीचे घालोनी दर्भासन, क्षमादया श्री गुरु पद्मासन. शमदम अंगी विभूती लेपन, वाचे उच्चारी केशव नारायण. झाली संध्या संदेह माझा गेला. बोधपुत्र निर्माण झाला जेव्हा, ममता म्हातारी मरून गेली तेव्हा. भक्ती बहीण आले असे गावा, आता संध्या करू मी कैशी केव्हा. झाली संध्या संदेह माझा गेला. सहज कर्मे झाली ब्रह्मार्पण, ऐसे ऐकोनी निवती साधू जन. जननो हे अवघाची जनार्दन, एका जनार्दनी लागली जखून. झाली संध्या संदेह माझा गेला. निरंजनी वाणी देखिली मी गाय, तीन तिचे पाय चार मुख. सरस्वतीचे नयन नवतीचे कान, 17वीचे स्थान एक शिंग. ऐशी कामधेनू व्यासाने पाळिली, शुकाने वळिली जनता घरी. तुका म्हणे ऐसे भाग्य नरा भेटे, अभाग्या करंटे वाया गेले. देह तो पंढरी प्रेम पुंडलिक, स्वभाव सन्मुख चंद्रभागा. विवेकाची वीट आत्मा पंढऱ्यावर, जेथे तेथे देव ठसावला. क्षमा
ते राई दोहीकडे वाही उभी असे बुद्धी व वैराग्य गरुड हनुमंत करजोड ते पुढे उभा तुका म्हणे आम्ही देखील पंढरी चुकविली फेरी चौऱ्यांची राजाधिराज सद्गुणा श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय राजाधिराज सद्गुणा श्री भाऊसाहेब महाराज की जय. Now we begin the night bhajan, and as per the weekday, one has to read from the book what is to be for each particular day, what is to be sung. Now, for example, we are singing for Thursday, and that begins as this. This begins the night bhajan as well. जय जय गुरु महाराज गुरु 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 जय जय परब्रह्म सद्गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु जय गुरु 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 राजाधिराज सद्गुणा श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय राजाधिराज सद्गुणा श्री भाऊसाहेब महाराज की जय. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखाशी कारण जन्म घ्यावा पाप पुण्य करुणी जन्म येत प्राणी नरदेह येऊनी हानी केली रजतम सत्व आहे ज्याचे अंगी याचा गुणी जगी वाया गेला तम म्हणजे काय नरकाची केवळ रजतो सबळ माया जाळ तुका म्हणे येथे सत्वाचे सामर्थ्य करावा परमार्थ अहर्निशी अनिशी सदा परमार्थ करावा पाय न ठेवावा आडमार्गी कोणी जण जे जातील त्यातून काढील तोची ज्ञानी खरा तारी दुजियासी वेळोवेळ त्यासी शरण जावे आपण तरेल नवे ते नवल कुळे उधरील सर्वांची तो क्षण गेली याने काय होते फळ तुका म्हणे कुळ उधरीले कुळ आपण तरला तोची एक झाला त्रैलोक्यात झाले द्वैताची निमाले ऐसे साधी येले साधन बरवे साधन सुख शांती माना क्रोध नाही जाणा तिळबरी नाही चितसित मळ तुका म्हणे जड गंगेचे येते जैसे गंगा वाहे तैसे त्याचे मन भगवंत जाण त्याचे जवळी देव भक्तिभावे उभा स्वानंद जगाबा तया दिसे रूप अंगुष्ठ प्रमाण अनुभवी कोण जाणती हे कोण स्वात्मानुभवी तुका म्हणे पदवी ज्याची त्याला पदवी इतरांना साजे संताला उमजे आत्मसुख घ्या रे उघडण दृष्टी या विना चावटी करू नका काही संत संग धरा पूर्वीचा दोरा उगवेला प्रारब्ध संत संग करुणी प्रत्यक्ष पुराणी वर्णियेल्या एका गुणनाम घोषे जातील रे दोष तुका म्हणे दोष रे जातील अनंत जन्माचे पाय त्या देवाचे न सोडावे पाय निश्चय तो करा आळवाशाला धरा भाव बळे धरुणी केशव अनाभाव बळे पापिया न कळे काही केल्या न कळे तो देव संत संग वाचुनी वासना जाळोनी शुद्ध करा मन देहातीत व्हावे वसुसी ओळखावे तुका म्हणे ओळखावे वस्तू सांडारे कल्पना नका अडराना जाऊ जणी झाल्या कोठे बुडवाल हित विचारी मनात आपुलिया जीवे शिवाशी पहावे आत्मसुख घ्यावे वेळोवेळा घ्यावे आत्मसुख स्वरूपी मिळावे भूतिली नवावे तुका म्हणे भूतिली नवावे सांगावे नलगेची आता अंकाराची शांती करा तुम्ही ममता नसावी अंतरी वसावी भूतदया ठेवा मग काय ओणे प्रथम साधन हेची असे साधन ज्याचे चिती वसे माया जाळ नासे तुका म्हणे माया जाळ नासे या नमे करुणी प्रीतीचक्र पाणी असो द्यावी प्रीती साजसे पायासी कदा कीर्तनासी सोडू नये पुराण श्रवण कीर्तन मनने ध्यास साक्षात्कार झाली सहज समाधी तुका म्हणे उपाधी गेली त्याची जाणा ब्रह्मतोची झाला अंतरी निवाला पूर्णपणे घाला रासोटे शरीती त्याची आता स्थिती सांगतो मी तुम्हा ऐका मनोगत राहतो मुखवत जगात पिशाच अंतरी शहाणा सदा ब्रह्मी जाणा निमग्न तो सदा जैसा मकरंद अंतर्मय भेद
वेगळाले भेद किती त्या असती, रुद्र त्याची गती न कळे कोणाला, न कळे कोणाला त्याचे हेची वर्म, योगी जाणे वर्म कोण त्याची, कोण त्याची जाणे जे जैसे असती, तुका म्हणे भ्रांती दुजियाला भ्रांती, भाविकाला शांती, साधूची वृत्ती लीन झाली वृत्ती, ब्रह्मते मिळाले जळात अटले, लवण जैसे पुन्हा जळाचे बनेली, येत नाही खरे त्यातून या, त्यासाठी तुम्ही जाण सद्वृत्ती, पुन्हा न मिळती माया जाळ त्यांना पुन्हा रे बनेना, सत्य सत्य जाणा तुका म्हणे, स्वर्गलोकी होनी आले अभंग, दानियले सांग तुम्हाला मी, नित्यनेमयासी पडता प्रतापे, जळतील पापे जन्मांतरीची, तया मागे पुढे लक्ष्मीनारायण, मांडिल्या निर्वाण उडी घाली, बुद्धीचा पलट नसेल कुमाती, होईल सद्भक्ती येणे पंथे, सद्भक्ती झाली या सहसा सुतार, होईल उद्धार पूर्वजांचा, स्वागतीला येणे इह परलोक, सत्य सत्य बाक माझी तुम्हा, परोपकारासाठी सांगितले मेवा, प्रसादिक मेवा ग्रहण करा, केणे भव्यता जाईल तुमची, सख्या विठ्ठलाची आणमज, टाळ आणि कंथा धाडिली निशाणी, घ्यावे ओळखोनी सज्जन हो, माझे दंडवत तुम्हा सर्व लोका, देहासहित तुका वैकुंठासी, सत्य सत्य जाणा त्रिवाचन महा, अनुभव पहा पदोपदी पहा, श्रीमुख चांगले प्रत्यक्ष पाऊले विठोबाची भेटी हरले बचिंता, तुम्हाला गे आता सांगितले खरे विश्वाची अहिता, अभंग वाचिती जे का नर, ते नर पठणी जीवनमुक्त झाले, पुन्हा नाही आले संसाराशी, संसार उडाला संदेह पिटला, पूर्ण तुझी झाला तुका म्हणे, 4,1,00,000 लक्षाच्या शेवट, 34 सहस्र स्पष्ट सांगितले तुका, कथोनिया गेला 12 अभंगाला सोडू नका तुम्हा सांगितले वर्म, भवपाशी कर्मे चुकती याती विठोबाची आण, करा हे पठण जीवे भावे करिता होईल दर्शन, प्रत्यक्ष सगुण तुका म्हणे, वेदाचे अभंग केले श्रुती द्वादश शास्त्र संहितेचे, निघंट निरुक्त आणि ब्रह्मसूत्र, अवतार शास्त्र उपग्रंथ, अभंग हे कोटी भक्तीपर झाले, ज्ञानपर केले तितुकेची, 75 लक्ष वैराग्य वणिले, नाम ते गाईले तितुकेची, 60 लक्ष केला बोधया जगासी, वणिले रूपासी तितुकेची, 30 लक्ष केली देवाशी करुणा, कर्मकांड जाणा 1 लक्ष, 12 सहस्र स्वात्मानुभवी, एवं जन सर्व संख्या ऐसे हे अभंग झालेचे पुतळी, पाठ अंतराळी पत्रिकेची, 34 सहस्र लक्ष कोटी 5, सांगून असाच गेला तुका, सगुण हे ब्रह्मा विठ्ठलाची बोले, ऐका पावहिले तुकारामा तुवा, केले जे अभंग करीती का जगी नित्य पाठ, जगी पाठ करिता आवडी सद्भावे, विपती न होय त्या प्राण्याचे कल्याण, होईल बापाहे भावे वाचिता हे, नित्य नेमे संकष्टाची करी 11 पाठ, विज्ञात्याचे स्पष्ट दूर होय विघ्न, विठ्ठल म्हणे तुकया शेवटी निज ठाया, नेईन मी गुरुचरणी ठेविती भाव, आपे आप भेट देव, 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 म्हणून गुरुसी भजावे, रूप ध्यानसी आणावे, रूप ध्यानसी आणावे, रूप ध्यानसी आणावे, रूप ध्यानसी आणावे, देवगुरु पाशी आहे, देवगुरु पाशी आहे, वारंवार सांगू काय, वारंवार सांगू काय, तुका माने गुरु भजनी, तुका माने गुरु भजनी, देव भेट जानिवानी, देव भेट जानिवानी, जय जय गुरु महाराज गुरु, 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 जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय परब्रह्म सद्गुरु, जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु। राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय, राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊ साहेब महाराज की जय। गुरु हा परमात्मा परेषु गुरु हा परमात्मा परेषु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, ऐसा ज्याचा दृढ विश्वासु, विश्वासु विश्वासु, देवत्रयाचा अंकिला, देवत्रयाचा अंकिला, देवत्रयाचा अंकिला, देवत्रयाचा अंकिला, स्वयंत्याच्या घरी संचिला, स्वयंत्याच्या घरी संचिला, संचिला हो संचिला हो, देवत्रयाच्या अंकिला, देवत्रयाच्या अंकिला, देवत्रयाच्या अंकिला, देवत्रयाच्या अंकिला, एका जनार्दनी गुरुदेव, एका जनार्दनी गुरुदेव, ऐसे भाऊसाहेब गुरुदेव, ऐसे सिद्धरामेश्वर गुरुदेव, येथे नाही बा संशय, येथे नाही बा संशय, संशय संशय, देवत्रयाच्या अंकिला, देवत्रयाच्या अंकिला, देवत्रयाच्या अंकिला, देवत्रयाच्या अंकिला, जय गुरु जय गुरु जय परब्रह्म सद्गुरु, चारी मुक्तीदायक दाता उदार कल्पतरू, रूप जयाचे मन बुद्धी परवाचे अगोचरू, अलक्षणाम अरूप अद्वय अक्षय परात्परू, आत्माराम गुरुलिंग जंगम निमर्गी करुणा करू, आत्माराम भाऊ साहेब उमदी करुणा करू, आत्माराम सिद्धरामेश्वर पात्री करुणा करू, आत्माराम काळ सिद्धेश्वर सिद्धगिरी करुणा करू, जय गुरु जय परब्रह्म सद्गुरु, जय गुरु जय परब्रह्म सद्गुरु, सब संतन की जय, बाल गोपाल की जय, तुकाराम महाराज की जय, ज्ञानबा महाराज की जय, रूपमागंध महाराज की जय, कृष्ण द्वैपायन महाराज की जय, रामदास महाराज की जय, रघुनाथ प्रिय महाराज की जय, राजाधिराज सगुना श्री गुरुलिंग जंगम महाराज की जय, राजाधिराज सगुना श्री भाऊसाहेब महाराज की जय, राजाधिराज सगुना श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय, राजाधिराज सगुना श्री कांसदेश्वर महाराज की जय, राजाधिराज सगुना श्री रंजीत महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त, सिद्धगिरिवासी सद्गुरुराज काळसिद्धेश्वर महाराज, सिद्धगिरिवासी सद्गुरुराज काळसिद्धेश्वर महाराज, काळसिद्धेश्वर महाराज, काळसिद्धेश्वर महाराज, काळसिद्धेश्वर महाराज, काळसिद्धेश्वर महाराज, सिद्धगिरिवासी सद्गुरुराज काळसिद्धेश्वर महाराज, सिद्धगिरिवासी सद्गुरुराज काळसिद्धेश्वर महाराज, रामाश्रम सद्गुरुराज गुरुलिंग जंगम महाराज, रामाश्रम सद्गुरुराज गुरुलिंग जंगम महाराज, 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 रामाश्रम सद्गुरुराज गुरुलिंग जंगम महाराज, रामाश्रम सद्गुरुराज गुरुलिंग जंगम महाराज, हिंदगिरीवासी सद्गुरुराज उमरी भाऊसाहेब महाराज, हिंदगिरीवासी सद्गुरुराज उमरी भाऊसाहेब महाराज, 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 हिंदगिरीवासी सद्गुरुराज उमरी भाऊसाहेब महाराज, हिंदगिरीवासी सद्गुरुराज उमरी भाऊसाहेब महाराज, मगेवाडीवासी सद्गुरुराज सिद्धरामेश्वर महाराज, मगेवाडीवासी सद्गुरुराज सिद्धरामेश्वर महाराज, सिद्धरामेश्वर महाराज, सिद्धरामेश्वर महाराज, सिद्धरामेश्वर महाराज, सिद्धरामेश्वर महाराज, मगेवाडीवासी सद्गुरुराज सिद्धरामेश्वर महाराज, मगेवाडीवासी सद्गुरुराज सिद्धरामेश्वर महाराज, अकल्पायुष्य व्हावे तया कुणा माझी आस कळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी ही संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकांशी, शरीर प्राणासी करीन कुरवंडी, रामा करीन कुरवंडी, क्षणैक ना सोडी संग त्याचा क्षणैक ना सोडी, नामा म्हणे तया असावे कल्याण, रामा असावे कल्याण, जामुखी निदान पांडुरंग जामुखी निदान, हरी हरी विठ्ठल रखुमाई ठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई ठोबा रखुमाई विठ्ठल रखुमाई ठोबा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, मी तव अन्यायी अपराधी कर्महीन मतिमंद बुद्धी, तुझ म्या आठवले नाही कधी वाचे कृपानिधी, माय बाप नाही ऐकिले गायले गीत, धरे लाज सांडिले गीत, नावडे पुराण बैसले संत, केली बहुत परनिंदा, केला नाही कविला नाही परोपकार नाही, दयाली पीडिता पर करू नये तो केला व्यापार, उतरी बा तुका म्हणे ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा
क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्ध अहो नाही विचारिला अधिकार म्या आपुला क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्ध तुका म्हणे ज्ञानेश्वरा रका पायापैकी करा क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्ध पाहे प्रसादाची वाट घ्यावे धुवोनी आता शेष घेऊन जाईन तुमचे झाले भोजन अहो झालो एक सवा तुम आडना ये देवा तुम आडना ये देवा तुम आडना ये देवा अहो तुका म्हणे चित्त करुण राहिलो निवांत राहिलो निवांत करुण राहिलो निवांत विरागे पाथरीशा सिद्धरामा परेशा विज्ञान बोध सूर्य ज्ञान अज्ञान नाशा विरागे पाथरीशा संसार नागवेली पाने अनंत फुटली सत्वरजतम मेळी माया विश्वाची व्याली विरागी पाथरीशा वैराग्य हात चून शमदमारी जाणा साधन कात चून अहं ब्रह्म सुपारी विरागी पाथरीशा अज्ञान ज्ञानाचा विराखाई मजेचा विज्ञान रंग त्याचा फुलवी मुख शोभा विरागी पाथरीशा सद्गुरु तुझ ऐसा अर्पिता बोल साधा सेवक दत्त तुझा सेवी ज्ञान विलासा विरागी पाथरीशा सिद्धरामा परेशा विज्ञान बोध सूर्य ज्ञान अज्ञान नाशा विरागी पाथरीशा ಮಾಡೋ ಪರಮೇಶ್ವರ ಗುರು ಧ್ಯಾನ ಬಿಡದಿರುವುದು ಭಜನ ಬಿಡದಿರುವುದು ಭಜನ ನೋಡೋ ನೀನೋಡು ನಿಜ ಕೋಣ ಪೂರ್ಣೈಕದ ಜ್ಞಾನ ಜ್ಞಾನ ಪೂರ್ಣೈಕದ ಜ್ಞಾನ ಮಾಡೋ ಅಪರೂಪದ ನರತನುವಿದು ನೋಡು ಸರಗಡದ ಪಾಡು ಅಪಹಾಸ್ಯವ ಮಾಡದೆ ನೀ ಕೂಡು ಘನಚಿನ್ಮಯ ಗೂಡು ಗೂಡು ಘನಚಿನ್ಮಯ ಗೂಡು ಮಾಡೋ ಅಗ್ನಿ ಚಕ್ರದ ಬಳಿಯಲ್ಲಿ ಎರಡು ಕಮಲದಲ್ಲಿ ಪ್ರಜ್ಞಾ ಜಗಿ ಜಗಿಸುವ ಬೆಳಕಲ್ಲಿ ತಿಳಿ ನಿನ್ನೊಳಗೇಲಿ ಗಿಲ್ಲಿ ತಿಳಿ ನಿನ್ನೊಳಗೇಲಿ ಮಾಡೋ ಮೇಲಿನ ಸ್ನಾನದ ಸಹಸ್ರಾರ ಗುರು ತದ್ವದ ಪೂರ ಪೀಳಾಲಳವಲ್ಲ ಸುಖ ಸಾರ ಶಂಕರ ಪದ ವಿವರ ಭೀಮಾ ಶಂಕರ ಪದ ವಿವರ ಮಾಡೋ ಲಿಟ್ ದ ಆರ್ತಿ ಪ್ಲೀಸ್ and then sing हे चिदान देगा देवा तुझा विसरन वावा गुण गाईना वडी हेची माझी सर्व जोडी नरगे मुक्ती धन संपदा संत संग देईस तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी आरती सिद्धरामा सचिदानंद प्रेम सद्गुरु सुखधामा हरिहर तू ब्रह्म आरती सिद्धरामा तू एक पाथरीशा करी विकल्पनाशा तोडून भवपाश उदरिले श्रीराम आरती सिद्धरामा सचिदानंद प्रेम सद्गुरु सुखधामा हरिहर तू ब्रह्म आरती सिद्धरामा वेदांत गुह्य परम परिकरो निसुगम प्रबोधिले वर्म दुर्वी अज्ञान नाम आरती सिद्धरामा सचिदानंद प्रेम सद्गुरु सुखधामा हरिहर तू ब्रह्म आरती सिद्धरामा वेदांत वर ईशा तुझा प्रणाम सतश दत्तात्रय दासा देई स्वरूपी विराम आरती सिद्धरामा सचिदानंद प्रेम सद्गुरु सुखधामा हरिहर तू ब्रह्म आरती सिद्धरामा सुखसहिता दुःखरहिता निर्मळ एकांता कल्मदाना घन स्वामी समर्थ नकळे ब्रह्मादिका अंत अनंता तो तू अम्मा सुलभ जय कृपावंत जय देव जय करुणाकरा आरती ओ वाळू सद्गुरु माहेरा जय देव माहे विण माहेर विश्रांती ठाव शब्दी अर्थला बोलणे वाव सद्गुरु प्रसादे सुलभ उपाव रामी रामदासा पडला सद्भाव जय देव जय करुणाकरा आरती ओ वाळू सद्गुरु माहेरा जय देव जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय गुरु जय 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 गुरु जय गुरु जय गुरु जय जय गुरु जय गुरु जय गुरु जय जय जय
राजाधिराज सगुणा श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय। भक्तकार कल्पद्रुम श्री गुरु सार्वभौम श्रीमद राजाधिराज योगी महाराज तुर्णानंद अद्वैत अभेद निरंजन निर्गुण निरावलंब परिपूर्ण सतोदित सकल मत स्थापनाचार्य सगुणा श्री सिद्धरामेश्वर महाराज पात्री यतिवरे उपराग। राजाधिराज सगुणा श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय। राजाधिराज सगुणा श्री भाऊसाहेब महाराज की जय। राजाधिराज सगुणा श्री गुरुगजंग महाराज की जय। राजाधिराज सगुणा श्री काळसिद्धेश्वर महाराज की जय। राजाधिराज सगुणा श्री रणजित महाराज की जय। पावला प्रसाद आता उठाने जावे स्वामी सुखे पवडावे आपल्याला श्रम होतो भावे स्वभावे तुम्हासी आम्ही जागविले आपल्या चढा शुभ शुभ कर्मे दोष हरावे पीडा आता स्वामी सुखे निद्रा करावे अवधूता नृषी सरस्वती अवधूता चिन्मय सुखधामी जाऊनी पवडा एकांता वैराग्याच्या कुंचा घेऊन चौक झाडीला तयावरी सप्रेमाच्या शिडकावा केला पायगड्या गातल्या सुंदर नविदा भक्ती ज्ञानाच्या सम्या उजळून लाविल्या ज्योती भावार्थाच्या मंचकृत्या काशी टांगिला मनाची सुमने जोडून केले श्रीजला द्वैत्याचे कपाट लावून एकत्र केले दुर्बुद्धीच्या गाठी सोडून पडदे सोडले आशा तृष्ण कल्पनेच्या सांडून गलबला क्षमा दया शांती दाशी उभ्या शिवेला अलक्ष उन्मनी घेऊन नाजूक दोषेला विठोबा नाजूक दोषेला दयाळा नाजूक दोषेला कृपाळा नाजूक दोषेला भाऊसाहेब नाजूक दोषेला सिद्धराम नाजूक दोषेला निरंजनी सद्गुरु माझा निजेला आता स्वामी सुखे निद्रा करावे अवधूता नृसिंह सरस्वती अवधूता चिन्मय सुखधामी जाऊनी पवडा एकांता राजाधिराज सद्गुरुनाथ श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय। राजाधिराज सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय। सुनो दत्त मी वर्णितो सिद्धराम तुझे नाम संकीर्तने सौख्याम तुझे गुण गाता विराली प्रवृत्ती तुझे रूपडे देखताची निवृत्ती सिद्धराम पूर्ण काम सौख्यधाम सद्गुरु जीव भावना सुनी सदाशिवा दिले मरु अधमोत्तमादि भाव द्वैत सर्वनाशुनी नाही प्रपंच सर्व ब्रह्म ठसविले मनी जय जय रघुवीर समर्थ राजाधिराज सगुणा श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय। राजाधिराज सगुणा श्री भाऊसाहेब महाराज की जय। हलवू किती गुरु राणा निद्रा कशी येईना हलवू किती गुरु राणा पालक हे करुणी शरीर हृदयाचे शयनागार सोहम गायन सुरचीर गाई मधुर स्वर्गाना दत्तात्रय करी पद ध्याना हलवू किती गुरु राणा निद्रा कशी येईना हलवू किती गुरु राणा। Now rotate the arti in vertically and then sing Jai Guru Jai Guru Jai Guru Jai Jai Guru Jai Guru Jai Guru Jai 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 Guru Jai Guru Jai Guru Jai Jai Guru Jai Guru Jai Guru Jai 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 Guru Jai Guru Jai Guru Jai Jai Guru Jai Guru Jai Guru Jai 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 राजाधिराज सगुणाथ श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय। राजाधिराज सगुणाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय। काय भीती शंका उरली आमासी सद्गुरु पाठीसी सिद्धराम मी पण कल्पित भूत मारुनिया केले गुरुराया पूर्ण काम देह मनसह सर्व ब्रह्म केले पाप पुण्य गेले धर्म दत्तात्रय केले आपणाची आता कोणापाशी काय काम काय भीती शंका उरली आमाची सद्गुरु पाठीसी सिद्धराम काय भीती शंका उरली आमासी। राजाधिराज सगुणाथ श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय। राजाधिराज सगुणाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय। राजाधिराज सगुणाथ श्री रणजित महाराज की जय।